गौरम व्लॉग्स। तर इतक्यात खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये असणारा ब्रेड पिझ्झा आज मी तुमच्यासाठी बनवणार आहे, ते पण बिलकुल घरगुती पद्धतीने आपण एकदम परफेक्ट पिझ्झा कसा बनवू शकतो ते मी आज तुम्हाला सांगणार आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। तर आपला ब्रेड पिझ्झा बनवण्याकरिता सर्वात आधी मी गार्लिक बटर बनवून घेते आहे। त्यासाठी मी हे 1 क्यूब बटरचा घेऊन घेतला आहे आणि त्यामध्ये मी मिक्सरमध्ये बारीक केलेला हे लसूण आहे हे टाकून घेते आहे आणि आता या बटरला चांगल्याने मेल्ट करून घ्यायचं आहे या गार्लिकमध्ये। यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते आहे आणि ब्लॅक पेपर पावडर। इतकं टाकल्यावर परत आपल्याला गार्लिक बटरला एकदा चांगल्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण सुरुवात करूया आपला पिझ्झा बनवायची। तर त्याकरिता सर्वात आधी एका ब्रेडवरती आपण हे जे गार्लिक बटर बनवलं होतं ते चांगल्याने स्प्रेड करून घ्यायचं आहे। तर एकदा गार्लिक बटर चांगल्याने स्प्रेड करून झालं ब्रेडवर की मग यावरती मी शेजवान चटणी लावते आहे आणि त्यानंतर यावर थोडेसे क्यूबमध्ये चिरलेले कांदे लावते आहे आणि आता यानंतर आपण हे जे मध्ये गॅप्स सोडले होते तिथे ही शिमला मिरचीची टॉपिंग करून घेऊ। आता यावरून सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याला यावरती चीज जे आहे ते ग्रेट करून टाकून द्यायचं आहे। आता एका पॅनवरती आपण चांगल्याने बटर लावून घेऊ। आता एकदा बटर चांगल्याने मेल्ट झालं की मग आपला हा ब्रेड पिझ्झा यावरती ठेवून द्यायचा आहे आणि हा चीज चांगल्याने मेल्ट झाला पाहिजे त्याकरिता आपण यावरती एक झाकण लावून घेऊ। तर हे बघा प्रॉपरली आपला जो चीज आहे तो मेल्ट होत आला आहे आणि आपला ब्रेड पिझ्झा ऑलमोस्ट रेडी होत आहे। तर हे बघा बरोबर 3 मिनिटात माझा हा ब्रेड पिझ्झा बनवून बिलकुल रेडी आहे। खूप झटपट फक्त 2च मिनिटात ही रेसिपी जी आहे बनवून रेडी होते। तर तुम्ही एकदा माझी रेसिपी फॉलो करून नक्की ट्राय करून बघा। तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।